हॅलो एव्हरीवन। तर आज आपण बघणार आहोत ही मस्त अशी टूटी फ्रूटी। बरेच आपण जे घरचे पदार्थ करतो जसं की केक आहे, नानकटाई आहे, आईस्क्रीम आहे, तर बऱ्याच अशा पदार्थांना डेकोरेशन करण्यासाठी ही टूटी फ्रूटी लागते। तर अगदी आपल्या कळिंगणाची सालं आहे तर त्याच्यापासून ही मस्त अशी आपण टूटी फ्रूटी करणार आहोत। रेसिपी एकदम सोपी आहे, खूप छान अशी टूटी फ्रूटी तयार होते आणि अगदी कमी वेळेत। तर रेसिपी मी तुम्हाला नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। तुम्ही बघू शकता किती छान आणि मस्त कलरफुल अगदी बाजारातून विकत आणतो तशी सेमच्या सेम अगदी टूटी फ्रूटी तयार झालेली आहे। तर ही रेसिपी कशी करायची ते आता मी तुम्हाला नीट समजावून सांगते। चला तर आता आपण ही रेसिपी बघूया। तर याच्यासाठी बघा मी ही कळिंगणाची सालं घेतलेली आहेत। आता उन्हाळा चालू होतोय आणि बाजारात भरपूर प्रमाणात कळिंगणाची सालं कळिंगणं येत आहेत, त्यामुळे आपण बऱ्याच प्रमाणात घरात कळिंगण खातो, पण ही सालं जी आहेत ती फेकून देतो। पण आज ह्याच सालांपासून आपण मस्त अगदी ही डेकोरेशनसाठी वापरली जाणारी टूटी फ्रूटी बनवणार आहोत। तर कळिंगणाची मी सालं घेतलेली आहेत आणि त्याचा जो लालसर भाग आहे तो सगळा मी काढून टाकलेला आहे। तुम्ही बघू शकता लालसर भाग आपल्याला नकोय, आपल्याला सालीच्या वरचा जो पांढरा भाग आहे तेवढाच हवा आहे, त्यामुळे जो थोडाफार असा लालसर भाग राहिला असेल तो सगळा काढून टाकायचा आणि मागची जी ग्रीन साल आहे ती पण आपल्याला काढून टाकायची आहे। हे बघा, आणि वरचा जो ग्रीन सालच्या वरचा जो पांढरट भाग आहे तेवढाच पट्टा आपल्याला घ्यायचा आहे, त्यामुळे तेवढी जी वरची पांढरी पट्टी आहे ती मी सेपरेट करून घेतलेली आहे। तुम्ही बघू शकता प्रत्येक कळिंगणाची साल आहे ती आपल्याला अशीच साफ करून घ्यायची आहे। हे बघा मस्त एकदम छान अगदी छान मस्त अशी टूटी फ्रूटी तयार होते। आता जो आपण भाग पांढरा काढून घेतलेला आहे तर त्याचे बारीक बारीक असे पीस करून घ्यायचे आहेत, कारण टूटी फ्रूटी पण एकदम स्मॉल असते, लहान असते, त्यामुळे एकदम ह्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत। हे बघा मस्त एकदम आपले छान अगदी टूटी फ्रूटी तयार होते अगदी कमी वेळेत आणि अगदी घरात असलेल्या उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये। तर हे छान असे मी याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। हे बघा मस्त एकदम छान छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे। हे बघा तर असे मी असे मस्त असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। तुम्ही बघू शकता तुकड्यांची साईज लहानच ठेवायची आपल्याला। हे बघा, आणि नंतर मग मी हे सगळ्या कळिंगणाच्या साली आहेत त्यांचे सगळ्यांचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। आणि आता मी हे तुम्हाला मेजर करून दाखवते, म्हणजे प्रमाणात आपली रेसिपी तयार होईल। तर मी इथं 1 कप घेतला आहे आणि 1 कढई घेतलेली आहे, तर मी कपाने तुम्हाला मेजर करून दाखवते। तर कपाने बघा बरोबर मी ही 2 कप ह्या फोडी आहेत त्या मोजून घेतलेल्या आहेत बरोबर, कारण कपाने तुम्हाला हे प्रमाण जे आहे ते परफेक्ट समजणार आहे। तर 2 कप ह्या फोडी घ्यायच्या आहेत। हे बघा खूप छान अशी आपली ही टूटी फ्रूटी तयार होते आणि अगदी कमी वेळेत। तर 2 कप इथं मी ही फोडी घेतलेल्या आहेत ह्या कळिंगणाच्या सालीच्या। 2 कप फोडी असतील तर मग आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, तर ते सुद्धा घालायचं आहे 2 कपच, म्हणजे 2 कप जर ह्या फोडी असतील तर त्याच्यासाठी 2 कप पाणी हे प्रमाण आहे, प्रमाण परफेक्ट आहे। आणि नंतर मग मी याच्यामध्ये साखर घातलेली आहे। ही बघा पाऊण कप म्हणजे 3/4 कप, म्हणजे अर्धा कपला थोडीशी जास्त साखर। आणि आता मी हे गॅसवर ठेवलेलं आहे आणि मी आता हे उकळवून घेणार आहे। तर पहिल्यांदा गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची, म्हणजे पाण्याला चांगली उकळी येईल, आणि नंतर मीडियम गॅस फ्लेमवर मी ही 15 मिनिटं छान अगदी टूटी फ्रूटी उकळवून घेतलेली आहे किंवा शिजवून घेतलेली आहे। हे बघा 15 मिनिटं झालेली आहेत, पाणी पण बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि हे बघा फोडी पण ट्रान्सपरंट झालेल्या आहेत। मीडियम गॅस फ्लेमवर बरोबर 15 मिनिटांसाठी मी ह्या व्यवस्थित उकळवून घेतलेल्या आहेत। हे बघा, आणि आता मी हे गाळून घेणार आहे। एक गाळणी ठेवलेली आहे, त्याच्याखाली भांडं ठेवलेलं आहे आणि हे लगेच गाळून घ्यायचं गरम गरम असतानाच, म्हणजे गॅस बंद केल्यानंतर लगेच आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे। हे बघा आता हे छानपैकी गाळून झाल्यानंतर त्यातलं सगळं पाणी मी काढून टाकलेलं आहे। हे गरम गरम असतानाच आता आपल्याला पुढची प्रोसिजर आहे ती करायची आहे। तर छानपैकी हे गाळून घेतलेलं आहे, मस्तपैकी एकदम हे गाळून घ्यायचं। हे बघा हे छानपैकी असं गाळून घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे। हे छानपैकी मी आता
गाळून झालेला आहे। आता मी इथं 3 प्लेट घेतलेल्या आहेत, कारण 3 रंगाची मी टुटी फ्रुटी करणार आहे। तुम्हाला जेवढ्या रंगाचे करायचे आहेत तेवढ्या तुम्ही प्लेट इथं घेऊ शकता। आणि तिन्ही प्लेटमध्ये मी या सगळ्या फोडी काढून घेतलेल्या आहेत समप्रमाणामध्ये। तर ह्या गरम गरम असतानाच आपल्याला याला कलरिंग करायचं आहे, त्यामुळे मी ह्या तिन्ही ज्या आहेत त्या 3 प्लेटवर समप्रमाणात काढून घेतलेल्या आहेत। हे बघा, तुम्हाला जर अजून जास्त कलर द्यायचे असेल तर तुम्ही ह्याची क्वांटिटी वाढवू शकता। प्लेट अजून घेऊन हे तुम्ही 4 भागामध्ये डिवाइड करू शकता। तर तिन्ही भागामध्ये मी हे डिवाइड केलेलं आहे आणि आता मी प्रत्येक प्लेटमध्ये कलर घालणार आहे। तर इथं मी फूड कलर वापरलेला आहे। तर ही जी पहिली प्लेट आहे, हे बघा, तर पहिल्या प्लेटमध्ये मी हा ऑरेंज कलर घातलेला आहे। एक 5-7 थेंब घालायचे। तुम्हाला जेवढा डार्क पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही इथं फूड कलर वापरू शकता। तर इथे 5-7 थेंब इथं पुरेसे आहेत या फूड कलरचे, कारण प्रत्येक फूड कलरची क्वालिटी वेगवेगळी असते, त्याप्रमाणे तो फूड कलर लागतो। तर छान मिक्स करून घ्यायचं। थोडासा मला अजून कलर वाटला घालावा म्हणून मी घातलेला आहे आणि लगेच मिक्स करून घ्यायचं। हे गरम गरम असतानाच करायचं, कारण फोडी गरम गरम असतानाच हा जो कलर आहे तो चांगला ॲब्झॉर्ब करतात, त्यामुळे फोडी गरम गरम असतील त्याच वेळी हे कलर आहेत ते घालून घ्यायचे पटापट। तर आता एक ऑरेंज कलर झालेला आहे, नंतर मी ग्रीन कलर वापरलेला आहे, तो पण छान अगदी मिक्स करून घेतलेला आहे। हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं म्हणजे फोडींना कलर आहे तो खूप छान बसतो। आणि नंतर मग हा मी शेवटच्या ह्याला मी येलो कलर वापरलेला आहे। तर येलो माझ्याकडे लिक्विड नव्हता, पावडर फॉर्ममध्ये होता, तर तो मी वापरलेला आहे। तुम्ही लिक्विड पावडर कुठलाही फॉर्म इथं वापरू शकता, कारण फोडी या थोड्याशा ओलसर असतात, त्यामुळे त्याच्यात तो कलर बरोबर मिक्स होतो। छान अगदी मिक्स करून घ्यायचे। हे बघा, छान अगदी मिक्स करून झालेला आहे। आता तीनही कलर आहेत ते मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत, मस्त दिसत आहेत बघा। टुटी फ्रुटी इथेच आपल्याला 3 कलरमध्ये एकदम परफेक्ट, कारण मोस्टली हेच कलर टुटी फ्रुटीमध्ये लागतात, त्यामुळे मी हे 3 कलर इथं वापरलेले आहेत। आता तीनही कलर आहेत ते आपल्याला 1 तासासाठी फॅन खाली वाळवून घ्यायचे आहेत। हे बघा, आणि नंतर मग उन्हामध्ये वाळवायचे आहेत। कडक ऊन असेल तर फक्त अर्धा तास किंवा कमीत कमी 1 तास बस झालं, तर कमी ऊन असेल तर 2 तास। तर तसं मी हे वाळवून घेतलेलं आहे। माझ्याकडे कमी ऊन होतं त्यामुळे मी हे 2 तासासाठी वाळवून घेतलेले आहे। आणि तुम्ही बघू शकता किती छान आणि परफेक्ट अशी टुटी फ्रुटी तयार झालेली आहे। वाळल्यानंतर याची क्वांटिटी कमी होते, पण टुटी फ्रुटी बघू शकता तुम्ही, कुठेही कलर हाताला लागत नाहीये। टुटी फ्रुटींना पण परफेक्ट कलर बसलेला आहे। टुटी फ्रुटी पण छान टेक्स्चरने झालेल्या आहेत। तुम्ही कुठल्याही पदार्थामध्ये वापरा, त्याच्यात कलर हा मिक्स करणार नाही, त्यांना परफेक्ट कलर बसलेला आहे। बघू शकता तुम्ही किती छान मस्त अशा टुटी फ्रुटी तयार झालेल्या आहेत। अगदी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये आपण ह्या छान अशा टुटी फ्रुटी केलेल्या आहेत। तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा। जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।